नमस्कार पेशवो, मराठी महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम धनवे. आज 5 सप्टेंबर तारीख आहे आणि मागच्या 5 ऑगस्टला खर्डा पोलिसात बुवासाहेब खाडे याच्या विरोधामध्ये 376 नुसार बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या घटनेला आज तब्बल महिना उलटला आहे. म्हणजे आज 1 महिना पूर्ण झालेला आहे. रात्री 11 वाजता 30 दिवस त्याला पूर्ण होतील. या प्रकरणामध्ये बुवासाहेब खाडे आणि सदरील महिलेला रंगेहात पकडल्यानंतर पोलिसांनी बुवासाहेब खाडेला मारहाण करणाऱ्या व्यक्तींना अटक केली. त्यातील 4 जणांचा जामीन झाला, 1 फरार आहे. त्याचं जामीन झाली नसल्याचं किंवा अटक झाली नसल्याची माहिती आहे. मारहाण करणारे लोक लगेचच सापडत आहेत, मात्र ज्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल झाला 376 नुसार तो आरोपी अद्यापही मोकाट आहे. पोलिसांना तो सापडत नाही आहे. कोणाचा अभय आहे, कोणाचा आश्रय आहे, हा संशय आता बळावतो आहे. दुसरीकडं बुवासाहेब खाडे मठाधिपतू म्हणून वावरायचा, एवढंच नाही तर राज्यभर पोलीस व्हॅनचं सायरन लावून फिरायचा. खाडे बाबा महाराज की जय, पवन सूत हनुमान की जय. मग ती दंडी मिळेल का आज? बर चालेल. महाराज गेलं मस्त. सायरन लावण्याचा अधिकार फक्त शासकीय अधिकाऱ्यांना, पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला आहे. असं असताना एक साधा सामान्य माणूस तो सायरन लावून दिवसा ढवळ्या फिरत होता. असं असताना सुद्धा पोलिसांच्या त्याच्या सायरनचा, हॉटरचा आवाज कानापर्यंत पोहोचला नाही. जर दुसरीकडं एका सामान्य व्यक्तीनं सायरन लावल्याचा प्रकार समोर आला तर पोलीस तात्काळ त्याच्यावर कारवाई करतात. मात्र बुवा खाडे सर्रासपणे सायरन लावून फिरत होता, त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्यामुळे संबंध महाराष्ट्र, बुवा खाडे पोलिसांचा जावई आहे का असा सवाल विचारतोय. गेल्या महिन्याभरापासून सदरील व्यक्ती फरार आहे, तो का सापडत नाही असा सवाल जनतेतून उपस्थित केला जातोय. खर्डा पोलिसांना किती लाख दिले अशी चर्चा खर्डा परिसरामध्ये आहे, अहमदनगर जिल्ह्यात आहे, बीड जिल्ह्यात आहे. पोलिसांची तोंड किती लाख दिल्यानं दाबली गेली अशी चर्चा आहे. ही चर्चा पोलीस थांबवणार आहेत का हा सवाल मराठी महाराष्ट्र करत आहे. एका गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी असलेला व्यक्ती 30 दिवसांपासून गायब आहे. कोणत्या बिळात जाऊन लपला हे पोलिसांना माहिती होत नाही आहे. कसल्या प्रकारची कामगिरी खर्डा पोलीस करतायत यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहील. महाराष्ट्र गृह विभाग या प्रकरणाकडे लक्ष देणार आहे की नाही हा सवाल आता उपस्थित झाला आहे. एखाद्या पीडित व्यक्तीवर अत्याचार करून आरोपी फरार होत असेल तरी महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र पोलिसांसाठी, महाराष्ट्राच्या गृह विभागासाठी लाजिरवाणी बाब आहे. या सगळ्या गोष्टींकडे महाराष्ट्र गृह विभाग लक्ष देणार आहे की नाही हा सवाल उपस्थित होतोय. पीडितांना न्याय कधी मिळणार हा सवाल उपस्थित होतोय. पीडितांकडून न्यायाची हाक गृह विभागाकडे, पोलिसांकडे लावली जाते. 376 नुसार गुन्हा दाखल झालेला, बलात्कारामध्ये गुन्हा दाखल झालेला आरोपी 30 दिवसांपासून फरार आहे, मात्र पीडितेकडे वारंवार जाब विचारले जातात. तुमचे कसे संबंध होते, कशाप्रकारे फसवलं गेलं, अशा प्रकारचे जाब पोलिसांकडून घेतले जातात. मात्र आरोपी अद्यापही सापडत नाही आहे. का सापडत नाही आहे हा सवाल उपस्थित केला जातो.
प्रेक्षक हो, या सगळ्या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला सजा झाली पाहिजे, मात्र निर्दोष व्यक्तीला सजा होऊ नये असा आमचा विचार आहे, अशी मागणी आहे. ज्या व्यक्तीने ह्या सगळ्या गोष्टी घडून आणल्या त्या व्यक्तीला कायदेशीर चौकटीमध्ये आणलं पाहिजे. ज्यांना वाटत असेल की सदरील व्यक्ती चुकीचा नाही, त्यांनी येऊन पुरावे सादर केले पाहिजेत, किंवा स्वतः त्यांनी हजर झालं पाहिजे की माझ्यावर हा आरोप लावलेला आहे आणि तो चुकीचा आहे हे कोर्टात सिद्ध होईल. मी सांगतो म्हणून एखाद्यावर कारवाई करू नये, किंवा मग इतर कोणी आरोप करत असेल म्हणून त्याला शिक्षा व्हावी असं अजिबात नाही. न्यायालय जो निर्णय देईल तो सगळ्याला मान्य करावा लागणार आहे. त्यामुळे पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता आरोपीला तात्काळ अटक करावी, अन्यथा महाराष्ट्र पोलीस गृह विभाग यांना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील जनतेला उत्तर द्यावं लागणार आहे. मराठी महाराष्ट्र या प्रकरणावर कायम प्रकाश टाकत राहणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी मराठी महाराष्ट्रला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.